हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू सोलकढी. मी लीना आणि आज आपण करणार आहोत आंबोळी. या रेसिपीची माझ्या एका व्ह्यूअर्सकडून मला रिक्वेस्ट आली होती. आणि आंबोळी करताना फ्लेम किती असावा, आंबोळीचं बॅटर किती वेळ शिजावं, असे अनेक प्रश्न आहेत. तर ते जाणण्यासाठी आपण जाऊया माझ्या किचनमध्ये. या. आंबोळ्या करण्यासाठी मी इकडे वापरत आहे पाटणी हा तांदूळ. पाटणी हा तांदूळ जर नाही मिळाला तर तुम्ही इंद्रायणी वापरू शकता. आता मी तुम्हाला त्याचं प्रमाण दाखवते. सर्वप्रथम आपण घेऊया 3 कप पाटणी तांदूळ, 1 टीस्पून मेथीचे दाणे. मेथीच्या दाण्यामुळे फर्मेंटेशन प्रोसेसला खूप मदत होते, फास्ट फर्मेंटिंग होतं. आणि आता 1 कप उडदाची डाळ. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. पाण्याखाली 3-4 वेळा नीट धुवून घ्या. आणि आता त्याच्यावर झाकण ठेवून हे तांदूळ 8 तास भिजत ठेवा. 8 तासानंतर हे तांदूळ वाटताना मी 2 टेबलस्पून पोहे भिजवून घेतले होते. हे पोहे आपल्याला भिजवलेला तांदूळ व डाळीसोबत वाटायचे आहेत. आणि वाटताना आपण ज्याच्यामध्ये तांदूळ व डाळ भिजवली होती तेच पाणी वापरा, कारण त्याच्यामध्ये सगळे पौष्टिक तत्व आहेत आणि त्याच्यामुळे खूप छान चव येते. पीठ अगदीच म्हणजे खूप छान बारीक वाटून घ्या आणि त्याची कन्सिस्टन्सी मीडियम असली पाहिजे. जास्त पातळ पण नाही आणि जाडही नाही. हे बघा. आणि आता याच्यावर मी पुन्हा एकदा झाकण ठेवून पीठ फुगण्यासाठी रात्रभर ठेवून देणार आहे. आता हिवाळा चालू आहे त्यामुळे पीठ लवकर फुगत नाही. तर मी काय करणार आहे, याला एका कपड्यामध्ये या टोपाला असं बंद करून ठेवणार आहे. याच्यामुळे पिठाला उष्णता मिळते आणि ते लवकर वर येतं. आता याला 8 तास होऊन गेले आहेत. मी रात्रभर हे फुगत ठेवलं होतं. आता आपण पाहूया पीठ किती वर आलं आहे ते. खूप छान वर आलेलं दिसतंय. ह्याला आपण थोडं मिक्स करून बघूया. बघा किती छान जाळी दिसते. बबल्स दिसत आहेत आतमध्ये सगळीकडे, म्हणजे पीठ छान फुगलंय. आंबोळ्या करण्यासाठी हे पीठ असंच छान फुगलं पाहिजे आणि ते थोडं आंबटही झालं पाहिजे, तरच आंबोळी ही खूप अप्रतिम लागते. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे 1 टीस्पून मीठ घालून छान मिक्स करून घेऊया. इकडे मी बिडाचा तवा हाय फ्लेमवर तापवत ठेवला आहे. त्याला असा नाळ्याच्या शेंडीने थोडंसं तेल ग्रीस करून घेऊया. बिडाच्या तव्यावर आंबोळ्या खूप छान होतात, त्यामुळे मी बिडाचा तवाच प्रिफर करते. तवा मस्त तापला आहे. आता आपण आंबोळे घालण्याआधी त्याची फ्लेम मीडियम करूया आणि मग त्याच्यावर पीठ घालूया. आंबोळ्याचं पीठ थोडं घालायचं आहे, म्हणजे आंबोळ्या मीडियम आणि फ्लफी झाल्या पाहिजे, फुगल्या पाहिजे. तर हे असं अलगद वरून त्याला पसरवायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही किंवा जाड पण ठेवायचं नाही. आंबोळीवर असे पोर्स दिसायला लागले, म्हणजे जाळी दिसायला लागली की त्याच्यावर झाकण ठेवून फ्लेम
मीडियम करा, म्हणजे मीडियमहून लो करा आणि ते 2 मिनटं तसंच त्याच्यावर शिजू द्या. आता 2 मिनिटं झाली आहेत. झाकण काढून चेक करते. वरून थोडंसं तेल लावूया आंबोळीला. आता तिला चारी बाजूंनी हलगत अशी काढून परतूया. तुम्हाला आवडत असेल तर आंबोळी तुम्ही दोन्ही बाजूने थोडी खरपूस भाजून घेऊ शकता किंवा अशी पांढरी शुभ्र पण काढू शकता. ही झाली आंबोळी तयार. हिला आपण लसणीच्या चटणीबरोबर किंवा साध्या हिरव्या मिरचीच्या चटणीबरोबर, मालवणी चिकन शाकोती किंवा आपण काळ्या वाटाण्याचा सांबार करतो, मसूरचे टोणक करतो, कशाही बरोबर मसालेदार कुठलीही ग्रेव्ही आयटम असेल त्याच्याबरोबर तुम्ही ह्याला कॉम्बिनेशन करू शकता. खूप छान लागते. ही अशी स्पॉन्जी बघा कशी झाली आहे, एकदम स्पॉन्जी ब्रेडसारखी जाळीदार अशी झाली आहे. तुम्ही पण अशी पांढरी शुभ्र आंबोळी ट्राय करून बघा आणि आवडली असल्यास सोलकडीला सबस्क्राईब व लाईक करायला प्लीज विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग. बाय फ्रेंड्स.